गुड मॉर्निंग स्टूडेंट्स, अ वेरी गुड मॉर्निंग एंड हैप्पी मकर संक्रांति टू ऑल ऑफ यू. In yesterday's lecture, we had discussed about the surgical dressings and other hospital supplies. So, in that part, we had discussed about the other hospital supplies, in which we have discussed about the BT set and BD set, and also about the catheters. Okay, what is the catheters and what is the uses of these catheters? We had discussed. Okay, what is the difference between BD set and BT set? BT set is for the transfusion of blood. Blood transfusion set. BT set is nothing but the blood transfusion set, and BD stands for the Becton and Dickinson set. Okay, and this is used for the administration of medications, then blood or blood products in a controlled manner. Okay, for that the BD set is used. Okay, in BD set there is a small pump. And we had also discuss about the catheters. There are various type of catheters. The basic use of catheter is for the drainage of the urine. Okay, from the urinary bladder. Okay. This is the basic use, and there are different types of catheters is also available. And we had discussed that catheters. That is plain plastic catheter, then catheter outside needle and catheter inside the needle. These are the various types of catheters which are used in hospital. Okay, so today I am going to discuss about the Ryle's tube. Our next supplies is Ryle's tube, and that tube is also called as nasogastric tube. Okay. Nasogastric tube, or it is called as a Ryle's tube. Okay, I think you have heard about that. That is Ryle's tube. This is the tube. Okay, Ryle's tube badal aaj aplyana baghaycha aahe. Ryle's tube kay ase tyala kay mhatla jato? Nasogastric tube. Ryle's tube la kay mhatla jato? Other tacha टर्म त्याच्यासाठी यूज केला जातो नेझो गॅस्ट्रिक ट्यूब. रायल्स ट्यूब और नेझो गॅस्ट्रिक ट्यूब. नेझो गॅस्ट्रिक म्हणजे काय की याचा मीनिंग काय होतो की हॅलो सर लेक्चर सुरू So, Ryle's tube that is called as a nasogastric tube. तर Ryle's tube जी आहे त्याचा यूज काय, what is the use of this Ryle's tube? Ryle's tube is a narrow bore tube passed into the stomach. Ryle's tube काय आहे, एक ट्यूब असते. जसं ऐकलं असेल तुम्ही की नाकातून एक ट्यूब टाकली जाते आणि ती नाकातून जाऊन कुठे कुठे जाते, ती स्टमक मध्ये. ओके, नाकातून ती स्टमक मध्ये पाठवण्यात येते. ओके, सो दिस Ryle's ट्यूब इज अ नॅरो ट्यूब पास्ड इन टू दी स्टमक. कुठे पास होते ती, एक नॅरो ट्यूब असते की जी स्टमक मध्ये पास होते. स्टमक मध्ये कुठल्या माध्यमातून किंवा कुठून ती टाकण्यात येते, व्हाया दी नोज. कुठल्या मीडियम मधून टाकण्यात येतं, त्याला नाकातून ती ट्यूब ही टाकण्यात येते. ओके, अँड डाऊन थ्रू दी नेझोफॅरिंग्स अँड इसोफॅगस. कुठे कुठपर्यंत टाकण्यात येते, नाकातून
नंतर जे नॅझो फॅरिंग्स आहे, फॅरिंग्सचा एक पार्ट असतो. आपण फर्स्ट इयरला शिकलो शिकलो होतो की फॅरिंग्सचे वेगवेगळे पार्ट्स असतात, ऑरो फॅरिंग्स, नॅझो फॅरिंग्स. आता जो नॅझो फॅरिंग्स हा पार्ट आहे फॅरिंग्सचा, नाकातून तो नॅझो फॅरिंग्समध्ये पास होतो आणि नंतर मग इसोफॅगसमध्ये जातो आणि इसोफॅगसमधून होत होत मग तो गॅस्ट्रिक म्हणजे स्टमकपर्यंत ते ट्यूब पोहोचते. ओके, तर ही ट्यूब रायल्स ट्यूब म्हणतात. ओके, इट इज यूज फॉर शॉर्ट ऑर मिडियम टर्म न्यूट्रिशनल सपोर्ट. ही जी ट्यूब आहे नाकातून जी नळी टाकली जाते, तर ही ट्यूब याचा यूज काय आहे, दिस ट्यूब इज यूज फॉर दी शॉर्ट ऑर मिडियम टर्म न्यूट्रिशनल सपोर्ट. शॉर्ट किंवा मिडियम टर्म जे न्यूट्रिशनल सपोर्ट कोणाला द्यायचा असेल अँड ऑल्सो फॉर दी एस्पिरेशन ऑफ स्टमक कंटेंट. कोणाला न्यूट्रिशनल सपोर्ट, कोणाला गिळायला त्रास होत असेल, माउथ कॅन्सर वगैरे असेल त्या कंडिशनमध्ये, बऱ्याच जणांना काय होतो जे फूड मटेरियल आहे ते स्वॅलो करण्यासाठी त्रास होतो. ओके, ते स्वॅलो करायला त्रास होतो, तर मग त्या कंडिशनमध्ये काय केलं जातं की ती ट्यूब टाकण्यात येते नाकातून. नाकातून ट्यूब टाकल्यानंतर मग ते जे कंटेंट आहे, फूड कंटेंट आहे, ते दिलं जातं. ओके, ते फूड जे आहे ते मध्ये इन्सर्ट दिलं जातं, ऍडमिनिस्टर केलं जातं. ओके, इट इज अ फ्लेक्झिबल ट्यूब मेड ऑफ रबर ऑर प्लास्टिक. ही जी ट्यूब आहे ही फ्लेक्झिबल ट्यूब म्हणू शकणार, कुठल्या मटेरियलने बनलेली असते, दिस ट्यूब इज मेड ऑफ रबर अँड प्लास्टिक. प्लास्टिक मटेरियलची असते किंवा मग रबर मटेरियलची ही ट्यूब असू शकते. ओके, अँड इट हॅज बाय डायरेक्शनल पोटेन्शियल. त्याला दोन डायरेक्शन्स असतात. ओके, ह्या ज्या ट्यूबला आहेत हे बाय डायरेक्शनल असते, दोन दिशेने ते डायरेक्ट केलेले असते. ओके, प्लास्टिक किंवा रबरची ही ट्यूब असते. ओके, तर कॉमन टाईप जो आहे याचा, रायल्स ट्यूबचा जो कॉमन टाईप आहे, त्याची जी लेंथ असते. ओके, अ कॉमन टाईप ऑफ ट्यूब इज 125 सेंटीमीटर. किती लेंथ आहे त्याची, 125 सेंटीमीटर लेंथ असते. आणि त्या पूर्ण 125 सेंटीमीटर लेंथमध्येच काय असतात, त्याच्यावर मार्किंग केलेले असतात. जसं 45 मार्क असेल, मार्क्स ॲट 45, म्हणजे 45 सेंटीमीटर झालं, ट्यूबची लेंथ 45 सेंटीमीटर असेल तर तिथे मार्क दिसतात. ओके, नंतर 55 असेल तिथे मार्क असते, 65 मार्किंग असते, 75 मार्किंग केलेली असते. ओके, फोर साईड होल्स आर लोकेटेड ॲट द इन्सर्शन एंड. जो इन्सर्शन एंड आहे, इन्सर्शन एंड जो आहे तिथून ती ट्यूब इन्सर्ट केली जाते, तर तो इन्सर्शन एंड जो आहे त्या इन्सर्शन एंडमध्ये, म्हणजे इन्सर्शन एंडला काय असतं की फोर होल्स असतात, फोर साईड होल्स असतात. ओके, फोर साईड होल्स आर लोकेटेड ॲट द इन्सर्शन एंड अँड द डिस्टन्स टू दी कॅथेटर टिप आर 95, 73, 51 अँड 28 mm रिस्पेक्टिव. तर हे एवढे असतात, त्याच्या जे डिस्टन्स आहेत कॅथेटरपासून किती लांब ते ठेवलं जातं, 95, 73, 51 आणि 28 mm रिस्पेक्टिवली, ही एवढी त्याच्यामधले डिस्टन्स जे आहे ते कॅथेटर आणि ह्या ट्यूबमधलं डिस्टन्स हे ठेवलेलं असतं, एवढ्या mmचं डिस्टन्स हे मेंटेन केलेलं असतं. ओके, इमेजमध्ये बघू शकता तुम्ही किती रायल्स ट्यूब कशा प्रकारे दिसते. जे इन्सर्शन एंड आहे तिथे काय दिलेलं आहे, फोर साईड होल्स असतात, चारही साईडने काय असतात, चार साईडला ते होल्स असतात त्या ट्यूबला. ओके, तर समजलं ही रायल्स ट्यूब आहे. रायल्स ट्यूबचा यूज जनरली इट इज इन्सर्टेड थ्रू ऑर व्हाया द नोज अँड डाऊन थ्रू दी नॅझोफॅरिंग्स अँड इसोफॅगस. याचा यूज एक्झाममध्ये विचारला जातो, तुम्ही जेव्हा क्वेश्चन पेपर बघणार त्या क्वेश्चन पेपरमध्ये बऱ्याच वेळेस रायल्स ट्यूब आणि कॅथेटर ह्या दोन सप्लाईज जे आहेत हॉस्पिटलमधले त्यांचा यूज बऱ्याच वेळेस विचारलेला आहे. तर काय आहे त्याचा यूज, व्हॉट इज द यूज ऑफ दिस रायल्स ट्यूब. रायल्स ट्यूब इट कॅन बी यूज टू रिमूव द कंटेंट ऑफ स्टमक इन्क्लुडिंग इयर. याचा बेसिक यूज काय आहे की ही जी रायल्स ट्यूब आहे ही कशासाठी यूज होते, दिस रायल्स ट्यूब
is used for or used to remove the content of the stomach. Stomach मधले जे content आहेत किंवा त्या स्टमकच्या कंटेंट मध्ये हवा पण येऊ शकते, एअर पण असू शकते. तर ती जी स्टमकचे कंटेंट आहेत किंवा एअर असेल त्याला रिमूव्ह करण्यासाठी, ओके, इट कॅन बी यूज टू रिमूव्ह द कंटेंट ऑफ द स्टमक इन्क्लुडिंग एअर, टू डीकंप्रेस द स्टमक ऑर टू रिमूव्ह स्मॉल सॉलिड ऑब्जेक्ट्स अँड फ्लूड सच एज पॉइजन फ्रॉम द स्टमक. तर जे स्टमकचे कंटेंट आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे कंटेंट असू शकतात. बऱ्याच वेळेस पॉइजन इंजेस्ट केलं गेलं असेल पेशंटमध्ये, तर ओरल रूटने जर का पॉइजन घेतलं असेल तर त्या कंडिशनमध्ये ते पॉइजन जे आहे ते रिमूव्ह करण्यासाठी पण ही रायल्स ट्यूब जी आहे ती यूज होते. ओके, स्टमकमध्ये जर का काही स्मॉल सॉलिड ऑब्जेक्ट्स असतील, सॉलिड ऑब्जेक्ट्स म्हणजे बरेच काही काही लहान मुलं असतात, छोटे मुलं, ते काहीही गिळून घेतात, तर ते स्मॉल ऑब्जेक्ट्सला काढण्यासाठी, ओके, ते रिमूव्ह करण्यासाठी पण मग ही रायल्स ट्यूब जनरली यूज होते. स्मॉल सॉलिड ऑब्जेक्ट्स अँड फ्लूड, फ्लूड्स असतील, फ्लूडमध्ये जसं पॉइजन मी सांगितलं, पॉइजनला रिमूव्ह करण्यासाठी, स्टमकमधून पॉइजनला रिमूव्ह करण्यासाठी ही रायल्स ट्यूब यूज होते. ओके, फर्स्ट यूज काय झाला, इट कॅन बी यूज टू रिमूव्ह द कंटेंट ऑफ स्टमक इन्क्लुडिंग एअर टू डीकंप्रेस द स्टमक. ओके, स्टमक ला डीकंप्रेस करण्यासाठी आणि त्याच्यामधले जे स्मॉल सॉलिड ऑब्जेक्ट्स असतील किंवा फ्लूड्स असतील सच एज पॉइजन ते रिमूव्ह करण्यासाठी जनरली रायल्स ट्यूब ही यूज होते. नेक्स्ट आहे, इट कॅन बी यूज टू पुट सबस्टन्सेस इन टू द स्टमक. सेकंड यूज आहे की एक तर रिमूव्ह करण्यासाठी स्टमकमधून हे ऑब्जेक्ट्स की फ्लूड किंवा काही सॉलिड ऑब्जेक्ट्स असतील ते रिमूव्ह करण्यासाठी यूज होतो. दुसरा जो यूज आहे तो आहे, इट कॅन बी यूज टू पुट सबस्टन्सेस इन टू द स्टमक. स्टमकमध्ये काही सबस्टन्स टाकण्यासाठी, ओके, जसं न्यूट्रियंट्स असतील, डायरेक्टली स्टमकमध्ये ते न्यूट्रियंट्स टाकायचे असतील, ओके, तर त्या कंडिशनमध्ये पण ही रायल्स ट्यूब जनरली यूज होते. ओके, सो इट कॅन बी यूज टू पुट सबस्टन्सेस इन टू द स्टमक अँड सो इट मे बी यूज टू प्लेस न्यूट्रियंट्स डिरेक्टली इन टू द स्टमक व्हेन अ पेशंट कॅन नॉट टेक फूड ऑर ड्रिंक बाय माउथ. एखादा पेशंट जो आहे, दॅट पेशंट इज अनेबल टू स्वॅलो, एखादं फूड मटेरियल जे आहे ते स्वॅलो करण्यासाठी तो पेशंट जो आहे तो अनेबल असेल, किंवा तो ड्रिंक करू शकत नाही, किंवा तो काही स्वॅलो करू शकत नाही तोंडाने, तर त्या कंडिशनमध्ये त्या पेशंटला ही जी नळी आहे, काय म्हणतात त्याला, रायल्स ट्यूब, रायल्स ट्यूब टाकण्यात येते आणि मग त्यांना ते फूड मटेरियल जे आहे ते जे फ्लूड असेल, जे फूड असेल ते लिक्विड फॉर्म मध्ये त्या नळीतून टाकण्यात येतं आणि जे आवश्यक न्यूट्रियंट्स आहेत ते स्टमक पर्यंत पोहोचवण्यात येतात. तर हे झाले त्या रायल्स ट्यूबचे युजेस. रायल्स ट्यूबचे युजेस इम्पॉर्टंट आहेत, माहिती पाहिजे तुम्हाला व्हॉट इज दी रायल्स ट्यूब. नेक्स्ट आहे आपलं अदर सप्लायज मध्ये सिरिंजेस. ओके, सो दिस सिरिंजेस आपल्याला माहिती आहेत, तुम्ही बघितलं पण असेल, सिरिंजेस विथ निडल्स असतात. सिरिंजेस सोबत काय असतात, निडल्स पण असतात. तर हे जे सिरिंजेस आहेत, हे सिरिंजेस माहिती असेल तुम्हाला, सिरिंज कोणाला म्हणतात, सिरिंज जे आहे जे प्लास्टिकचं असतं त्याच्या पुढे निडल ही अटॅच करण्यात येते, त्याला सिरिंज म्हणतात. ओके, तर सिरिंजेसला आपण मेडिकल डिव्हाइस म्हणतो. अ मेडिकल डिव्हाइस, सिरिंजेस इज अ मेडिकल डिव्हाइस that is used to inject into or withdraw fluid from the body. Tar hi syringes kay ahe, syringes is a medical device and that is used to inject into or withdraw fluid from the body. Syringes cha use kay ahe, ek tar apan te je pan kay medicaments astil tya medicament la inject karnyasathi kiwa मग काही फ्लूड बॉडीमधून बाहेर काढायचं असेल तर त्याच्यासाठी आपण सिरिंजेसचा वापर करतो. जसं ब्लड टेस्टिंगसाठी आपण काय करतो, ब्लड घेतो,
आणि ते पॅथॉलॉजीमध्ये टेस्टिंगसाठी पाठवतो, तर त्या कंडिशनमध्ये पण सिरिंज ही यूज करण्यात येते. ओके, तर सिरिंजेसचा दोन उपयोग बघितला. दोन उपयोग काय आहे त्याचे? दोन उपयोग, एकतर इंजेक्ट करण्यासाठी आणि फ्लुइड विथड्रॉ करण्यासाठी सिरिंज ही यूज होते. ओके, मेडिकल सिरिंज कन्सिस्ट ऑफ अ निडल. जी मेडिकल सिरिंज आहे त्याच्यामध्ये त्या सिरिंजला सिरिंजसोबत काय असतं? निडल असते. ओके, अ मेडिकल सिरिंज कन्सिस्ट ऑफ अ निडल अटॅच टू अ हॉलो सिलिंडर दॅट इज फिटेड विथ अ स्लायडिंग प्लंजर. माहिती तुम्हाला की जे त्याच्यामधलं आपण जे स्लाइटली त्याला अप डाऊन करतो त्या पार्टला काय म्हणतात? प्लंजर म्हणतात. ओके, मागे पुढे आपण स्लाइड होतं ते त्याला काय म्हणणार? त्या पार्टला प्लंजर म्हणतात. सिरिंजच्या त्या पार्टला प्लंजर म्हणतात की त्याच्यामध्ये काय असतं की एक सिलेंडर सारखं असतं, त्याच्यामध्ये प्लंजर हा फिट केलेला असतो. ओके, तर डाऊनवर्ड मुवमेंट ऑफ प्लंजर इंजेक्ट द फ्लूड. आपण जर का ते प्लंजरला खाली दाबलं तर काय होतं? ते जे फ्लूड आहे ते इंजेक्ट होतं. ओके, आणि अपवर्ड मुवमेंट विथड्रॉ दी फूड. आणि वर घेतलं, वर खेचलं त्या प्लंजरला तर फ्लूड काय होतं? फ्लूड हे आपण अपवर्ड मुवमेंटने आपण त्याला घेऊ शकतो. म्हणजे ती सिरिंज प्लंजरला वर केलं तर सिरिंज काय होते? त्या फ्लूडने फिल होऊ शकते. म्हणजे ब्लड घेण्यासाठी त्या प्लंजरला आपल्याला वर ओढावं लागतं, अपवर्ड मुवमेंट असते त्याची. आणि जेव्हा आपल्याला इंजेक्ट करायचं असेल तर तेव्हा आपण त्या प्लंजरला डाऊनवर्ड मुवमेंट आपण देत असतो. ओके, सो दीज आर मेड अप ऑफ ग्लास और प्लास्टिक मटेरियल. तर सिरिंजेस हे दोन मटेरियलने बनलेलं असतं, एकतर ग्लास किंवा प्लास्टिक मटेरियलच्या सिरिंज ह्या अवेलेबल आहेत. ओके, ग्लास सिरिंज जी आहे ती जनरली डिस्पोजेबल टाईपमध्ये येते. त्याचा आपण काय करतो? एकदा यूज करतो आणि त्याला डिस्कार्ड करतो. प्लास्टिक सिरिंज, ओके, ग्लास सिरिंज ही रियुजेबल असू शकते. प्लास्टिक सिरिंज जी आहे ती डिस्पोजेबल असते. ओके, वन टाइम यूज केला आणि त्याला लगेच त्याला डिस्कार्ड करावी लागते. आणि हे जी ग्लास सिरिंज आहे, ग्लास सिरिंज जी आहे ती ग्लास सिरिंज काय होते? त्याला आपण रियूज करू शकतो. ओके, तर टाइप्स ऑफ सिरिंजेस बघायचे आपल्याला. नेक्स्ट पार्ट आहे आपला टाइप्स ऑफ सिरिंजेस. तर सिरिंजेसचे डिफरंट टाइप्स आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या टाईपमध्ये त्याला त्या सिरिंजेसचं क्लासिफिकेशन करण्यात आलेलं आहे. जसं बेस्ड ऑन कॅपॅसिटी, जर का सिरिंजेसची कॅपॅसिटी बघितली तर त्या कॅपॅसिटीच्या बेसिसवर क्लासिफिकेशन केलं तर त्याच्यामध्ये तीन टाईप्स येतात. फर्स्ट आहे स्मॉल सिरिंज. पहिला टाईप कुठला आहे? स्मॉल सिरिंज. स्मॉल सिरिंज जी आहे त्याची कॅपॅसिटी असते इट इज लेस दॅन 10 ml. स्मॉल सिरिंज जी आहे ती 10 ml पेक्षा त्याची कॅपॅसिटी ही कमी असते, त्याला म्हणणार स्मॉल सिरिंज. दुसरी असते मीडियम साईज. सेकंड टाईप जो आहे सिरिंजचा तो आहे मीडियम साईज अँड इन बिटवीन 10 to 100 ml. ही जी मीडियम साईज सिरिंज आहे ही 10 to 100 ml त्याची कॅपॅसिटी किती असते? 10 to 100 ml एवढी त्या सिरिंजची कॅपॅसिटी असते. ओके, इन बिटवीन 10 to 100 ml एवढी कॅपॅसिटी त्या सिरिंजची असते. तिसरी आहे लार्ज साईज सिरिंज. तिसरी साईज कुठली आहे? लार्ज साईज. त्याच्यामध्ये आहे 500 ml सिरिंज असते. ओके, स्मॉल सिरिंज, देन स्मॉल साईज सिरिंज, मीडियम साईज सिरिंज आणि लार्ज साईज सिरिंज. त्याच्यामध्ये स्मॉलची कॅपॅसिटी ही लेस दॅन 10 ml असते, मीडियमची 10 to 100 ml असते आणि लार्ज साईज सिरिंज जी आहे त्याची कॅपॅसिटी असते 500 ml. ओके, सो हा पहिला क्लास बघितला, पहिला बेसिस बघितला आपण क्लासिफिकेशनचं. सेकंड आहे बेस्ड ऑन दी ऍप्लिकेशन. त्या सिरिंजचं ऍप्लिकेशन म्हणजे कुठल्या कशावर आपल्याला ती सिरिंज अप्लाय करायची आहे किंवा काय पर्पज आहे त्या सिरिंजला अप्लाय करण्यासाठी. ओके, कशासाठी आपल्याला ती यूज करायची आहे त्या बेसिसवर ह्या सिरिंजचं क्लासिफिकेशन होतं. त्याच्यामध्ये आहे बेस्ड ऑन दी ऍप्लिकेशन. बेस्ड ऑन ऍप्लिकेशन, तर तीन टाईप्स आहेत ऍप्लिकेशनच्या बेसिसवर. तीन टाईपमध्ये हे सिरिंज क्लासिफाय केले आहेत. त्याच्यामध्ये फर्स्ट आहे हायपोडर्मिक सिरिंज,
सेकेंड आहे बल्ब सिरिंज आणि तिसरी आहे ग्रॅव्हिटी सिरिंज. हायपोडर्मिक सिरिंज, बल्ब सिरिंज आणि तिसरी आहे ग्रॅव्हिटी सिरिंज. तर अशा तीन टाईपमध्ये ऑन द ॲप्लिकेशनच्या बेसिसवर सिरिंज हे क्लासिफाय करण्यात आलेलं आहे. तिसरं आहे बेस्ड ऑन द मटेरियल यूज्ड, कुठल्या टाईपचं मटेरियल हे त्या सिरिंजला तयार करण्यासाठी यूज केलं त्याच्या बेसिसवर. ओके, सो बेस्ड ऑन द मटेरियल यूज, तर जे मटेरियल यूज होतं त्याच्या बेसिसवर हे क्लासिफिकेशन करण्यात येतं. त्याच्यामध्ये फर्स्ट आहे ग्लास सिरिंज. ग्लास सिरिंज जी आहे, मी तुम्हाला सांगितलं की ग्लास सिरिंज काय आहे, रियुजेबल. ओके, इट कॅन बी यूज्ड फॉर द सेकंड टाइम. ग्लास सिरिंजेस हे रियुजेबल आहे, त्याला एकापेक्षा जास्त वेळेस यूज करू शकतो ग्लास सिरिंज. ओके, आणि ही जी सिरिंज असते ग्लास सिरिंज ही कॉस्टली असते, याची प्राईस पण जास्त असते ग्लास सिरिंजची. तुम्ही छोटीशी सिरिंज घ्यायला जाणार ग्लासची तर ती 75-80 रुपीजपर्यंत त्याची कॉस्ट असते. तर ग्लास सिरिंज रियुजेबल असते म्हणून त्याची कॉस्ट पण जास्त असते आणि तिला फार केअरफुली हँडल करावं लागतं ग्लास सिरिंजला. ओके, सेकंड टाईप जे आहे ते आहे प्लास्टिक सिरिंज. सेकंड टाईप कुठला आहे, प्लास्टिक सिरिंज. प्लास्टिक सिरिंजेसलाच काय म्हटलेलं आहे, डिस्पोजेबल. प्लास्टिक सिरिंजेस ऑल्सो कॉल्ड ॲज अ डिस्पोजेबल. डिस्पोजेबल म्हणजे काय, की त्यांना एकदाच वापर करू शकतो. ओके, सिंगल यूज. डिस्पोजेबल म्हणजे काय, सिंगल यूजसाठी ते प्लास्टिक सिरिंजेस हे असतात म्हणून त्यांना म्हटलेलं आहे डिस्पोजेबल. ओके, सो ऑन द बेसिस ऑफ मटेरियल ते दोन टाईपचे सिरिंजेस आहेत, ग्लास सिरिंज आणि दुसरी आहे प्लास्टिक सिरिंज. ग्लास सिरिंज आणि दुसरी आहे प्लास्टिक सिरिंज. तर अशा प्रकारे हे सिरिंजेस क्लासिफाय करण्यात आलेले आहेत बेस्ड ऑन कॅपॅसिटी, बेस्ड ऑन ॲप्लिकेशन अँड बेस्ड ऑन द मटेरियल यूज्ड. अशा तीन टाईपमध्ये हे सिरिंजेस क्लासिफाय केलेले आहेत. तर आपल्याला जनरली जी सिरिंज यूज होते त्या सिरिंजला म्हणतात हायपोडर्मिक सिरिंज. आपण जे इंजेक्शनसाठी बघतो, इंजेक्शनमध्ये जी जनरली इंजेक्शन जेव्हा घ्यायला जातो डॉक्टरांकडे, पण ही सिरिंज यूज केलेली असते ती, त्या सिरिंजला म्हणतात हायपोडर्मिक सिरिंजेस. ओके, तर ही जी हायपोडर्मिक सिरिंजेस आहेत, ह्या हायपोडर्मिक सिरिंजेस, हायपोडर्मिक मीन्स व्हॉट, हायपोडर्मिकचा अर्थ होतो बिनिथ द स्किन. हायपोडर्मिक मीन्स बिनिथ द स्किन, स्किनच्या मध्ये. म्हणजे स्किनच्या मध्ये जेव्हा आपल्याला इंजेक्ट करायचं असतं तेव्हा आपण जनरली हायपोडर्मिक सिरिंज हे यूज करतो. ओके, सो हायपोडर्मिक मीन्स बिनिथ द स्किन अँड दिस सिरिंज कन्सिस्ट ऑफ अ हॉलो निडल अटॅच टू अ सिरिंज. एक हॉलो निडल असते की ते सिरिंजला अटॅच होते. तर सिरिंज तुम्हाला इमेजमध्ये बघू शकतात, तर ते वर्क आपण जे अपवर्ड आणि डाऊनवर्ड जे मूव्ह करू शकतो त्याला काय म्हटलेलं आहे, प्लंजर. त्या पार्टला काय म्हटलेलं आहे, प्लंजर. ओके, सो त्याचा जो पुढचा टीप आहे, इथे निडल फिक्स केलेली असते. तुम्ही प्रत्येकाने सिरिंज आणि निडल बघितलेली असेल, तर पुढे त्या त्या टोकाला काय केलेलं असतं, निडलचा जो हॉलो पार्ट आहे, जो असा पोकळ पार्ट आहे हॉलो पार्ट, तो त्या सिरिंजला अटॅच करण्यात येतो. ओके, आणि निडल काय करते मग, दे पेर्स द स्किन. स्किनला मग ते निडल काय केली जाते, टोचण्यात येते. ओके, आपण जेव्हा स्किनला निडल टोचतो तेव्हा मग जे सबस्टन्स किंवा जे आपल्यांना ड्रग द्यायचा आहे किंवा जे पण काही मेडिकामेंट्स आपल्यांना इंजेक्ट करायचे आहेत ते इंजेक्ट होतो. ओके, अँड इंजेक्ट सबस्टन्स इन टू दी ब्लड स्ट्रीम. ब्लड स्ट्रीममध्ये मग ते ड्रग जो आहे तो इंजेक्ट केला जातो. ओके, त्याच्यासाठी आधी काय करावं लागतं, मग जी निडल आहे त्या निडलच्या सहाय्याने स्किनला पेस्ट करावं लागतं. टोचतो आपण स्किनला, काय करतो तिथे टोचतो. ओके, प्रिकिंग निडल पण काय असतं, जसं तुम्ही फर्स्ट इयरला प्रॅक्टिकलमध्ये प्रिकिंग निडल यूज केली, प्रिकिंग निडल तुम्ही काय करतात, आधी ब्लड बाहेर येण्यासाठी काय करावं लागतं, तुम्हाला ते टोचावं लागतं. ओके,
त्याच्यासाठी टोचावं लागतं आणि मग तेव्हा मग ब्लड काय होतं बाहेर येतं. सेम असंच की इंजेक्शन देण्यासाठी आधी काय करावं लागतं, स्किनला ते पिर्स करावं लागतं आणि नंतर मग ते जे ड्रग आहेत किंवा मेडिकामेंट्स आहेत ते तिथून पास होतील. ओके, द सिरिंजेस आर यूज टू ॲडमिनिस्टर मेडिकेशन सबक्युटॅनियसली. हे जे सिरिंजेस आहेत, हे सिरिंजेस कशासाठी यूज होतं? दिस सिरिंजेस आर यूज टू ॲडमिनिस्टर द मेडिकेशन. जे ड्रग्स आहेत किंवा जे पण काही मेडिकेशन आहे, जे पण काही इंजेक्शन आहे, ते तुम्हाला सबक्युटॅनियस रूटने किंवा इंट्राडर्मल किंवा इंट्राव्हिनस किंवा इंट्रामस्क्युलर ह्या रूटने जेव्हा तुम्हाला इंजेक्ट करायचं असेल तर तेव्हा ही हायपोडर्मिक सिरिंज जी आहे ती यूज होते. कुठल्या कुठल्या रूटने द्यायचं असेल ड्रग? सबक्युटॅनियस, त्याला शॉर्टमध्ये SC असं लिहिलेलं असतं, सबक्युटॅनियस रूट. ओके, इंट्राडर्मल, इंट्राडर्मल सबक्युटॅनियस ऑर इंट्राडर्मल, इंट्राडर्मल रूटने द्यायचं असेल तेव्हा, किंवा मग IV थ्रू द्यायचं असेल. ओके, इंट्राव्हेनस द्यायचं असेल, व्हेन्समध्ये ते इंजेक्ट करायचं असेल तर तेव्हाही ही हायपोडर्मिक सिरिंज जी आहे ती यूज होते. ओके, नंतर आहे इंट्रामस्क्युलरली, IM रूटने इंट्रामस्क्युलर द्यायचं असेल तर त्या कंडिशनमध्ये पण हायपोडर्मिक सिरिंज ही यूज केली जाते. ओके, सो दे बेसिक प्रिन्सिपल काय आहे हायपोडर्मिक सिरिंजचं? इज यूज टू कॉम्बिनेशन ऑफ ग्लास बॅरल थ्रू विच अ केअरफुली फिटेड ग्लास पंजर. सेम ते बॅरल असतं आणि त्या बॅरलमध्ये काय असतं, त्या बॅरलमध्ये काय फिट केलेलं असतं, प्लंजर असतं आणि त्याला निडल ही अटॅच केलेली असते स्किनला पिर्स करण्यासाठी. ओके, सो दिस इज ऑल अबाउट दी हायपोडर्मिक सिरिंज. सेकंड टाईप जे आहे सिरिंजचा तो असतो बल्ब सिरिंज. नेक्स्ट टाईप कुठला आहे? बल्ब सिरिंज. जी बल्ब सिरिंज आहे, आता बल्ब सिरिंज कोणाला म्हणणार? अ बल्ब सिरिंज इज युजली यूज टू जेंटली सक्शन म्युकस. आता पहिली जी सिरिंज आहे ती आपण बघितली कशासाठी यूज होते? फॉर पिर्सिंग दी ऑर फॉर ॲडमिनिस्टर दी ड्रग थ्रू व्हेरियस रूट, दॅट इज IM असेल, IV असेल किंवा सबक्युटेनस असेल किंवा इंट्राडर्मल असेल, त्या रूटने जेव्हा ड्रग द्यायचा असेल तेव्हा हायपोडर्मिक रिडल यूज होते. आता बल्ब सिरिंज जी आहे त्याचा यूज काय आहे? बल्ब असं एक बल्ब म्हणजे काय, असं बल्ब फुग्यासारखं स्ट्रक्चर असतं त्या निडलला. इथे इमेजमध्ये बघा तुम्ही बल्ब सिरिंज कशी दिसते, तो बल्ब जो आहे त्याप्रमाणे किंवा जो फुगा असतो ना त्याप्रमाणे ती निडल असते. ओके, तर या ही जी निडल आहे बल्ब सिरिंज, सॉरी बल्ब सिरिंज निडल नाही सिरिंज, तर ही जी बल्ब सिरिंज आहे इज युजली यूज टू जेंटली सक्शन म्युकस. जे म्युकस असेल नाकामध्ये म्युकस असतं गोळा झालेलं, तर जे छोटे बेबी असतात, लहान मुलं असतात म्हणजे 6 महिन्यापेक्षा लहान जे मुलं असतात, छोटे मुलं, त्यांच्या नाकामध्ये म्युकस ॲक्युम्युलेट होतो. म्युकस जो गोळा झालेला असतो किंवा म्युकस जो जमा झालेला असतो त्या म्युकसला सक्शन करून, ओके, त्याला सक्शन करून काढण्यासाठी जनरली ही बल्ब सिरिंज यूज केली जाते. ओके, अँड इट कॅन ऑल्सो बी यूज टू रिमूव्ह सलाइन नेझल वॉश फ्रॉम हिज नोज. तर नाकाला, नाकाची जी नोज कॅव्हिटी असेल त्या नोज कॅव्हिटीला वॉश करण्यासाठी सलाइन सोल्युशन त्या कॅव्हिटीमध्ये टाकलं जातं. ओके, जे आपले नॉस्ट्रिल्स असतात त्या नॉस्ट्रिल्समध्ये सलाइन सोल्युशन टाकून, एका नॉस्ट्रिल्समध्ये सलाइन सोल्युशन टाकलं आणि त्या तेच सलाइन सोल्युशन दुसऱ्या नॉस्ट्रिल्समधून बाहेर काढण्यात येतं. तर हे जे आहे जनरली हे सलाइन सोल्युशन्स टाकण्यासाठी पण ह्या बल्ब सिरिंजचा यूज होतो. ओके, वॉशिंग नाकातली म्हणजे जी नोज कॅव्हिटी आहे त्या नोज कॅव्हिटीचं वॉशिंगसाठी पण ही बल्ब सिरिंज यूज होते. ओके, बल्ब सिरिंज इज बेस्ट यूज्ड व्हेन द बेबी इज यंगर दॅन 6 मंथ. 6 महिन्यापेक्षा छोटा बेबी असतो त्याच्या त्याच्यामध्ये जे त्याचे जे म्युकस आहे ते रिमूव्ह करण्यासाठी जनरली ही बल्ब सिरिंज यूज केली जाते. ओके, द नेचर ऑफ बल्ब लेंथ अँड टीप ऑफ नोझल व्हॅरीज डिपेंडिंग ऑन वेदर इट इज यूज.
तर ते जे बल्बची साईज किंवा त्याची जी लेंथ आहे किंवा नोझल्स आहेत ते वेगवेगळ्या साईजचे असू शकतात. तर नेझल सिरिंज जी आहे ती सॉफ्ट असते, सॉफ्ट बल्बची असते आणि 10 ml कॅपॅसिटी त्याची असू शकते. टीप जे आहे ते ग्लासचं किंवा प्लास्टिकचं असू शक असतं. ओके, इयर सिरिंज बल्ब जसं नाकात नाकात टाकण्यासाठी असते, तसंच इयर सिरिंज बल्ब्स कानामध्ये पण त्याचा यूज होतो. तर जी इयर कॅव्हिटी आहे तिथे पण ह्या सिरिंजचा यूज होतो. इयर सिरिंज बल्ब्स आर सॉफ्ट फ्लेक्झिबल रबर विथ लॉन्ग नॅरो नोझल. हे जे आहेत हे याचा जो बल्ब असतो हा सॉफ्ट असतो आणि फ्लेक्झिबल रबरचा बनलेला असतो. ओके, नेझल, इयर आणि रेक्टल अशा 3 टाईपचे हे बल्ब सिरिंजेस अवेलेबल आहेत. नेझल, इयर आणि रेक्टल, रेक्टल रूटसाठी पण ही बल्ब सिरिंज यूज होते. रेक्टल सिरिंजेस बल्ब्स हॅव लॉन्ग अँड नॉर नॅरो नोझल्स अँड अबाउट 100 ml लिक्विड कॅन बी ॲडमिनिस्टर दी एनिमा. एनिमा देण्यासाठी जनरली ही सिरिंज यूज होते. रेक्टल सिरिंज म्हणतात तिला, रेक्टल बल्ब सिरिंज. ओके, तर हे झाले आपले बल्ब सिरिंजबद्दल. तर आपलं हे चॅप्टर संपलं इथे. बल्ब सिरिंज आपण बघितले आज वेगवेगळे टाईपचे सिरिंज, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त यूज होतो तो आहे हायपोडर्मिक सिरिंज आणि बल्ब सिरिंज. बल्ब सिरिंज कशासाठी होतो, त्याचा यूज काय आहे ते आपण बघितलं. ओके, तर आपलं हे चॅप्टर इथे संपलंय. तुमचे जे सर्जिकल ड्रेसिंगचे वेगवेगळे पार्ट्स बघितले आपण, सर्जिकल ड्रेसिंगच्या इव्हॅल्युएशन टेस्ट, ॲब्सॉर्बन कॉटनच्या इव्हॅल्युएशन टेस्ट बघितल्या. तर हे आपलं चॅप्टर जे होतं ते संपलंय जवळपास. ते फर्स्ट पार्ट जो आहे आपला हॉस्पिटल फार्मसीचा तो फिनिश झालाय. ओके, तर मी आता इथे लेक्चर माझं फिनिश करते. बाय, टेक केअर.